आपण देवाचा अवतार असल्याचं सांगून महिलेला गुंगीकारक औषध देत तिच्यावर अत्याचार करणाऱ्या भोंदू ऋषिकेश वैद्य याला न्यायालयानं दणका दिलेला आहे। पोलीस कोठडीमध्ये असताना पूजा करण्यासाठी पूजा साहित्य मिळावं म्हणून वैद्य याने न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला होता। मात्र हा अर्ज न्यायालयानं फेटाळून लावलेला आहे। सोशल मीडियावर पीडितेशी ओळख झाल्यावर मी देवाचा अवतार असून तू माझी पत्नी आहेस, देवाची उपासना कशी करायची हे मी शिकवतो असं सांगून पीडितेला एका लॉजवर नेत तिला गुंगीकारक औषध देत तिच्यावर अत्याचार केल्याचं उघड झालं होतं। या प्रकरणी पोलिसांनी त्याला अटक केली होती। न्यायालयानं त्याला 6 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे। दरम्यान आपण धार्मिक गुरु असून नित्यपूजेसाठी ताम्हण, पळी, पंचपात्र पात्र, आसन, धार्मिक पूजा पुस्तक, भस्म, कुंकू, जपमाळ आदी साहित्य मिळावं असा अर्ज केला होता। मात्र कोर्टानं ही मागणी फेटाळून लावली।